नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। या मे महिन्यामध्ये आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही भरपूर आंबे खाल्ले असतील आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ देखील बनवले असतील। तर असाच एक सुंदर असा आंब्याचा पदार्थ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि तो म्हणजे मँगो रवा केक। खूप सुरेख असा हा केक तयार होतो, एकदम सॉफ्ट। तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा केक तयार झालेला आहे आणि याची रेसिपी मी व्यवस्थित नीट समजावून सांगितलेली आहे, प्रमाण पण परफेक्ट दिलेला आहे। त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। खूप सुंदर असा हा केक तयार होतो आणि केकच्या ह्या रेसिपीसोबतच मी तुम्हाला इथं आमरस परफेक्ट कसा काढायचा किंवा तो काळा पडू नये म्हणून काय करायचं तर याची पण एक टिप दिलेली आहे। त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नीट बघा। तुम्ही बघू शकता केक खूप सुंदर असा तयार झालेला आहे। अगदी बाहेरून विकत आणतो केक त्याच्यापेक्षाही सुरेख असा घरगुती पद्धतीमध्ये हा केक तयार झालेला आहे। तर इथं तुम्ही बघू शकता मी इथं हे 2 मँगो घेतलेले आहेत। हे 2 हापूसचे आंबे आहेत, पूर्णपणे पिकलेले आहेत। हे माझे घरगुती आंबे आहेत। तर ते स्वच्छ धुवून त्याचा मी आतमधचा जो गर आहे तो चमच्याने काढून घेतलेला आहे आणि मिक्सरला फिरवून त्याचा सुंदर असा हा पल्प तयार केलेला आहे। इथं मी पाणी वापरलेलं नाही आहे। आता हा चांगला सुरेख पल्प येण्यासाठी एक टीप आहे, ती म्हणजे मँगो तुम्ही फ्रीजमध्ये पूर्णपणे थंडगार करून घ्यायचे, म्हणजे एक ओव्हरनाईट मँगो ठेवायचा ज्याचा पल्प काढायचा आहे ते, आणि नंतर दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना धुवून त्याच्या आतमधचा जो गर काढून मिक्सरला फिरवून थंडगार असा तो पल्प काढून घ्यायचा, म्हणजे तो काळा पडत नाही आणि त्याचा आमरस पण खूप छान तयार होतो। आता केकच्या रेसिपीला सुरुवात केलेली आहे। इथं मी 1/3 कप तेल घेतलेलं आहे आणि 1/3 कप दही घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी ही पाऊण कप साखर घातलेली आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। 1/3 कप म्हणजे आपल्या हाफ कपपेक्षा थोडंसं जास्त। तर तेवढं मी तेल घेतलेलं आहे, तेवढंच मी दही घेतलेलं आहे, किंवा तुम्ही 10 रुपयाचं दही एवढं पण प्रमाण ठेवू शकता आणि पाऊण कप साखर आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये आपण जो पल्प काढून ठेवलेला आहे तर तो याच्यामध्ये घातलेला आहे। खूप सुरेख असा पल्प आलेला आहे, तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग आलेला आहे। याच्यामध्ये जर थोडं तुम्ही दूध घातलं आणि वेलची पावडर घातली तर याचा सुंदर असा आमरस तयार होईल। तर पल्प पण मी या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे। खूप सुरेख आणि शाईन पण बघा त्याची किती सुंदर आलेली आहे। थंडगार जर आंबे फ्रीजमधले काढले आणि त्याचा लगेच जर असा पल्प करून घेतला तर तो खूप छान येतो आणि तो काळा पण पडत नाही। हे बघा, हे छान असं मी मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये हा 1 कप एकदम बारीक जो चिरोटी रवा किंवा 0 नंबरचा रवा आहे तो वापरलेला आहे। तोच रवा वापरायचा, त्याने हा केक खूप छान तयार होतो। अगदीच जर नसेल तर तुमचा जो रेग्युलर रवा आहे तो तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता। तर 1 कप इथं मी रवा घातलेला आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा सुंदर असं एकत्र करून घ्यायचं, आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे। साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे। हे बघा मस्त असं फेटून घ्यायचं। रवा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा। छान असा रवा या मिश्रणामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे। रवा पटकन मिक्स होतो, खूप सुरेख असा हा केक तयार होतो। आपण नेहमी मँगोपासून आमरस करतो, आंबापोळी करतो, पण हा पण एक प्रकार करून बघा, खूप छान तयार होतो। आणि याला झाकण लावून मी 15 मिनिटांसाठी तसंच ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून रवा आहे तो खूप छान मुरेल। इथं मी केकचा टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकून ते मी व्यवस्थित टीनला ग्रीस करून घेतलेलं आहे। हे बघा छान असं ग्रीस करून घ्यायचं, थोडंसंच ऑइल घ्यायचं आणि ब्रशने किंवा हाताने मस्तपैकी एखाद्या भांड्याला तुम्ही हे लावून घ्यायचं। इथं तुम्ही कुकरचा डब्बा पण वापरू शकता, माझ्याकडे केक टीन आहे म्हणून मी तो वापरलेला आहे। आता त्याला छान असं मी असं तेल लावून घेतलेलं आहे। हे बघा व्यवस्थित सगळ्या भांड्याला व्यवस्थित पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये जरासा मैदा घातलेला आहे, एकदम थोडा, एकदम 1 चमचा मैदा घालायचा आणि मस्तपैकी हात पूर्ण डब्यावर फिरवून घ्यायचा। हे बघा आपण जो केक टीन आहे तो व्यवस्थित ग्रीस करून घेतोय। छान असा सगळा मैदा मी पसरवून घेतलेला आहे, जेणेकरून केक झाल्यानंतर इझिली याच्यातनं डिमोल्ड होईल। तुम्ही याच्याऐवजी बटर पेपर वापरू शकता। 15 मिनिटं झालेली आहेत। रवा आता या मिश्रणामध्ये मस्तपैकी मुरलेला आहे। मिश्रण पण बघू शकता तुम्ही थोडंसं दाटसर झालेलं आहे।
हे बघा, पण आपल्याला ह्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर मिश्रण पाहिजे म्हणून मी याच्यामध्ये हे दूध ॲड करत आहे. तर हे 1/3 कप दूध आहे. हे बघा, पहिलं मी थोडं घातलं आणि मिक्स करून घेतलं. तर मला ती कन्सिस्टन्सी अजूनही जाड वाटली म्हणून मी सगळं 1/3 कप दूध इथं वापरलेलं आहे. हे बघा, आणि ही बघा परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. हे बघा, दाटसरपणा जो आपल्याला बॅटरला जो पाहिजे तो एवढाच पाहिजे. तुम्ही बघू शकता मस्त एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आपल्या या मिश्रणाला आलेली आहे. आता मी याच्यामध्ये 1.5 चमचा ही बेकिंग पावडर घातलेली आहे आणि फक्त पाव चमचा म्हणजे 1/4 चमचा मी याच्यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. हे बघा, म्हणजे 1.5 टीस्पून मी याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि 1/4 टीस्पून मी याच्यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडर ही चांगल्या क्वालिटीची घ्यायची, फ्रेश वापरायची. त्याने जो केक आहे तो खूप छान फुलतो. आणि हे मिश्रण आता खूप छान अगदी फेटून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित एकदम फ्लफी असं आपलं मिश्रण हे तयार होईल. खूप मस्त अगदी मिश्रण मी हे फेटून घेतलेलं आहे. एक 2-3 मिनटासाठी मस्त फिरून हे छान मिश्रण फेटून घ्यायचं. आता मी इथं केक टीन घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. हे बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तुम्ही त्याच्यापेक्षा पातळ ठेवलं तर केक चांगला फुलणार नाही. त्यामुळे एवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची. आणि हे सगळं जे बॅटर आहे ते मी या टीनमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ह्याला 4-5 वेळा मस्तपैकी टॅप करून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये कुठे एअर बबल वगैरे असतील तर ते निघून जातील. आता मी कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक जाळी ठेवलेली आहे आणि छान असा हा कुकर मी गरम करून घेतला आहे. बऱ्यापैकी मोठा कुकर घ्यायचा किंवा एखादा मोठा टोप किंवा मोठी कढई पण तुम्ही घेऊ शकता. चांगली प्रीहीट करून घ्यायची आणि नंतरच हा जो केकचा टीन आहे तो ह्याच्यामध्ये ठेवायचा. मस्तपैकी गरम करून घ्यायचं. केकची फ्लेम स्लो ठेवायची. आणि हे बघू शकता, झाकणाचं मी शिट्टी आणि गॅसकेट दोन्ही काढून घेतलेलं आहे आणि कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. आणि 5 मिनटासाठी गॅसची फ्लेम मी फुल ठेवलेली आहे आणि नंतर मग स्लो गॅस फ्लेमवर जवळजवळ 1 तास मी हा केक बेक करून घेतलेला आहे. बघू शकता, बेक करायला थोडा वेळ लागतो. बरोबर मला 1 तास लागला हा केक बेक करायला. तुम्ही बघू शकता खूप छान असा हा केक बेक झालेला आहे. कुठंही चिकटलेला नाही आहे, व्यवस्थित फुललेला आहे. हे बघा, मस्त अगदी हा केक आपला इथं तयार झालेला आहे आणि तो मी पूर्णपणे गार करून घेतलेला आहे. हे बघा, मस्त असा केक अगदी पूर्ण थंड करून घ्यायचा आणि नंतरच डिमोल्ड करायचा. हे बघा, आणि आपण जी गॅसची फ्लेम ठेवतो तर ती फार महत्त्वाची आहे. पहिली 1 ते 2 मिनटं किंवा जास्तीत जास्त 5 मिनटं फुल गॅस फ्लेमवर आणि नंतर मग एकदम सिमवर हा बेक करून घ्यायचा. हे बघा, मी मस्त व्यवस्थित टॅप करून घेतलेला आहे आणि केक डिमोल्ड करून घेतलेला आहे. परफेक्ट आणि खूप सुंदर असा केक हा इथं तयार झालेला आहे. बघू शकता, मस्त अगदी मँगोचा आणि कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. एकदम नॅचरल पूर्णपणे मँगोचा कलर आहे. कुठलाही आर्टिफिशियल कलर मी इथं वापरलेला नाही आहे. खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि केक चवीला पण खूप अप्रतिम होतो. तुम्ही एकदा बनवून बघा, ह्या प्रमाणामध्ये लगेच संपणार याची मी खात्री देते तुम्हाला. परफेक्ट असा हा केक तयार झालेला आहे. व्यवस्थित फुललेला पण आहे. कुठेही आतमध्ये अर्धा कच्चा असा कुठंही राहिलेला नाही आहे. खूप सुंदर असा केक तयार झालेला आहे. मी तुम्हाला आता हे कट करून सुद्धा दाखवते. केक गार करूनच घ्यायचा, नंतर डिमोल्ड करायचा आणि नंतरच कट करायचा, तरच तो परफेक्ट कट वगैरे होतो. हे बघा, खूप खूप सुरेख केक तयार होतो. मँगोच्या ज्या बऱ्याच रेसिपी आहेत त्याच्यामध्ये ही एक खूप सुंदर अशी रेसिपी आहे आणि पूर्णपणे हापूस मँगो मी इथं वापरलेले आहे. त्याच्यामुळे हा केक जो आहे तो चवीला पण खूप सुंदर तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.